गोव्यातील हा सर्वोच्च नागरिक पुरस्कार मला दिल्याबद्दल मी गोव्याचे आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, आर्ट अँड कल्चरचे डिरेक्टर सगुणजी बेलीप, गोविंदजी गावडे यांचे आभार मानतो। जे सर्व माननीय बसलेले आहेत त्यांना वंदन करून 4 शब्द मी बोलतो आणि आपण जे आला आहात आपल्याशिवाय माझा हा प्रवास पूर्ण झालाच नसता, म्हणजे अजून पूर्ण झालेलाच नाही, अजून बराच प्रवास करायचा आहे। अजित कडकडे यांच्या स्वरामधून मंत्रमुग्ध झालो। अजूनही कितीतरी वर्ष आपल्या स्वरामधून मंत्रमुग्ध आपण नक्कीच होणार, पण आपल्यासारखेच अजित कडकडे अजूनही या गोव्यामध्ये तयार व्हावेत यासाठी सरकारचा प्रयत्न आहे, सरकारचा अट्टास आहे आणि तेही सरकार सातत्याने सर्वांसाठी प्रयत्न करत आहोत। मंतकेच्या वतीने आपलं खूप खूप अभिनंदन करतो। आपल्या गोव्यावरचं प्रेम हे असंच असून द्या। मी तर म्हणेन की आपण ज्या ज्या ठिकाणी जाताय त्या त्या ठिकाणी गोव्याचा उल्लेख करतायत आणि मी गोवेकरी आहे हे मुद्दामून सांगतात। हा आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे।